श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आज स्वामी तुमच्यावर कृपा करू पाहत आहेत तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा दाखवत आहेत या मंत्ररूपाने ते तुमच्या जीवनात प्रवेश करू पाहत आहेत हा मंत्र तुम्ही घरात नुसता मोबाईलवर लावून ठेवला तर अचंबित करणारे परिणाम तुम्हाला जाणवू लागतील मंडळी कोणाचे जीवन सुखकर नसते मनुष्य जीवनात आलो म्हणजे सुख व सुखानंतर दुःख हे निश्चित आहे प्रत्येकाला वाटते समोरचा खूपच सुखी आहे माझ्यापेक्षा परंतु समोरच्यालाच माहीत असते की त्याच्या जीवनात किती भयंकर घडत आहे आणि म्हणूनच हे फक्त भास आहेत आपल्याला वाटणारे सत्य फक्त स्वामी नामस्मरण तिथे कुठलेही भास नाहीत तुम्ही स्वामीचरणी व्हा आपले सर्व दुःख स्वामींना सांगा खचून जाऊ नका स्वामी काहीतरी मार्ग हे काढणारच फक्त योग्य वेळ यावी लागते व मनोभावे स्वामींचे नामस्मरण मंत्र जप करावे लागते मंडळी मी आज जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र खूपच प्रभावी आणि रहस्यमय आहे स्वामी या मंत्राद्वारे तुमच्या घरी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येणारच आणि तुमचे दारिद्र्य नष्ट करणारच आजरपणातून सुटका करणार तुमच्या घराण्याला लागलेल्या एखाद्या शापही मंत्राद्वारे नष्ट होईल तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येईल तुमच्या घरामध्ये धनधान्य आणि पैशाची आवक अचंबितरित्या वाढेल व ते तुम्हाला कळणार देखील नाही तुमची भरभराट होईल जेव्हा आपण हा मंत्र घरामध्ये लावून श्रवण करतो तेव्हाच एका बाळाच्या स्वरूपात स्वामी आपल्याला स्वीकारतात आणि आपली सर्व संकटे दूर करतात फक्त आपला मार्ग योग्य असला पाहिजे एकीकडे आपण चुकीचा मार्ग अवलंबत असेल पापे करत असाल दुराचार करत असाल आणि दुसरीकडे स्वामी मला वाचवा मला सुखी ठेवा हे स्वामी कधीही स्वीकारत नाहीत मग स्वामी आपले ऐकत नाहीत आपला जीवनाचा मार्ग हा योग्यच असला पाहिजे आणि मग बघा स्वामी आपल्या जीवनात कसे चमत्कार घडवतात तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा त्याशिवाय तुम्ही स्वामींचे कशी जोडले जाऊ शकाल तर मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे शंका आहे किंवा तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे ती तुम्ही स्वामींना सांगा की हे स्वामी महाराजा माझे हे दुःख दूर कर ही प्रार्थना माझी ऐक स्वामी ते सर्व ऐकतील आणि निश्चितच तुम्हाला साथ देतील स्वामी हे प्रेमळ आहेत भक्तवत्सल आहेत तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ॐ धतापनाशाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय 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 श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्री समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्री समर्थाय नमो नमः ॐ त्रिविधतापनाशाय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः